स्टुडंट्स, रेडिएशनमध्ये आत्तापर्यंत आपण किर्चॉफ्स लॉ पाहिलेला आहे अँड व्हॉट इज द थॉट एक्सपेरिमेंट दॅट मीन्स द थेरॉटिकल प्रूफ ऑफ किर्चॉफ्स लॉ काय आहे ते आपण शिकलेलो आहोत. ओके, सो वी विल सॉल्व द प्रॉब्लेम्स बेस्ड ऑन दिस ॲट द एंड ऑफ द टॉपिक. पूर्ण टॉपिक झाल्यानंतर आपण सगळे प्रॉब्लेम्स एकदमच सॉल्व करणार आहे. ओके, सो नेक्स्ट पॉईंट इज स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ द ब्लॅक बॉडी रेडिएशन. याच्यामध्ये आपण ब्लॅक बॉडी रेडिएशन जे आहे ते हाऊ इट इज डिस्ट्रीब्युटेड फॉर द डिफरंट वेवलेन्थ्स हे बघणार आहे आपण. नेक्स्ट याच्याचमध्ये आपल्याला विन्स डिस्प्लेसमेंट लॉ बघायचं आहे आणि स्टीफन्स बोल्ट्झमन लॉ काय आहे हे आपण शिकणार आहोत. ओके, सो आपल्याला माहिती आहे की द रॅडियंट एनर्जी एमिटेड पर युनिट एरिया म्हणजेच रेट ऑफ इमिशन जो आहे बाय द ब्लॅक बॉडी इट डिपेंड्स ऑन इट्स टेम्परेचर. हे आपण शिकलेलं आहे आत्तापर्यंत. पण इट इज ऑब्झर्व दॅट ॲट लो टेम्परेचर, जर टेम्परेचर कमी असेल तर पॉवर रेडिएटेड ही कशी असते, स्मॉल आहे आणि इट लाईज इन द लॉंग वेवलेंथ रिजन. हे ज्यावेळेला आपण टेम्परेचर आणि वेवलेंथ यांचं कंपॅरिझन केलं तसंच रेडियंट एनर्जी आपण बघितली विथ रिस्पेक्ट टू द वेवलेंथ, तर असं दिसून आलं की वेगवेगळ्या टेम्परेचरला म्हणजे ॲट लो टेम्परेचर जर मी कन्सिडर केलं तर पॉवर रेडिएटेड ही स्मॉल होती आणि इट लाईज इन द लॉंग वेवलेंथ रिजन. आणि याच्याच उलटं जर पाहिलं आपण की ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस द रेट ऑफ इमिशन ऑल्सो इन्क्रीजेस फास्टली. ओके, त्यावेळेला जी वेवलेंथ रिजन असेल ती कशी आहे, कमी आहे. ओके, म्हणजे याचा अर्थ काय झाला की ॲट इच टेम्परेचर द रेडियंट एनर्जी कंटेन्स द मिक्सचर ऑफ डिफरंट वेवलेंथ्स. मग वेवलेंथ आणि रेडियंट एनर्जी यांचं रिलेशनशिप कसं रिप्रेझेंट करणार, तर त्यासाठी द सायंटिस्ट ल्युमर अँड प्रिंगशम यांनी काय केलं, एक एक्सपेरिमेंट परफॉर्म केला. त्यांना जे ऑब्झर्वेशन्स मिळाले ते त्यांनी ग्राफिकली रिप्रेझेंट केले आणि तोच ग्राफ आपण स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन म्हणून स्टडी करणार आहे. सो what they have done for this experiment, they kept the source at different fixed temperature. त्यांनी काय केला, जो सोर्स होता रॅडियंट एनर्जीचा तो वेगवेगळ्या टेम्परेचरला ठेवला. वेगवेगळे टेम्परेचर्स म्हणजे त्यांनी कोणते कोणते कन्सिडर केले, 5500 असेल, दुसरं टेम्परेचर 5000 केल्विन होतं, नंतर 4000, नंतर 3000, अशा पद्धतीनं वेगवेगळे टेम्परेचर्स कॉन्स्टंट ठेवले आणि त्या प्रत्येक टेम्परेचरला त्यांनी काय केलं, दे मेजर द इंटेन्सिटी ऑफ द रेडिएशन करस्पॉन्डिंग टू द वेवलेंथ. आणि जे पण ऑब्झर्वेशन्स मिळाले ते सगळे ऑब्झर्वेशन्स ॲज ए कर्व रिप्रेझेंट केले. तुम्हाला डायग्राममध्ये हा जो कर्व दिसत आहे तो तेच ऑब्झर्वेशन्स एकत्रित करून केलेला, ड्रॉ केलेला कर्व आहे. तर व्हॉट आर द ऑब्झर्वेशन्स फ्रॉम दिस कर्व. न व्हॉट वी कॅन ऑब्झर्व फ्रॉम दिस कर्व, तर काय दिसते आपल्याला, ॲट ए गिवन टेम्परेचर द एनर्जी इज नॉट युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड इन द स्पेक्ट्रम ऑफ ऑल द वेवलेन्थ्स. दिसते बघा आपल्याला. एक टेम्परेचर मी कन्सिडर केलं, समजा 5000 केल्विन कन्सिडर केले किंवा 5500 केल्विनवाला कन्सिडर केला, पहिला मोठा करू, तर तिथं दिसते एनर्जी इज नॉट युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड इन द स्पेक्ट्रम ऑफ ऑल द वेवलेन्थ्स. एनर्जी कमी जास्ती अशी डिस्ट्रीब्यूट झालेली दिसून येते आपल्याला. ॲट ए गिवन टेम्परेचर द रेडियंट पॉवर इमिटेड इनिशियली इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन वेवलेंथ, इट रिचेस टू इट्स मॅक्झिमम व्हॅल्यू अँड देन इट डिक्रीजेस. कर्वमध्ये आपण बघू शकतो, पहिला कर्व कन्सिडर करा 5500 केल्विनचा, तर त्या टेम्परेचरला रेडियंट पॉवर इमिटेड इनिशियली इन्क्रीजेस, रेडियंट पॉवर आपल्याला इन्क्रीज झालेली दिसून येते विथ इन्क्रीज ऑफ वेवलेंथ पण इन्क्रीज होत गेली आहे. एका मॅक्झिमम व्हॅल्यूला म्हणजे वेवलेंथच्या मॅक्झिमम व्हॅल्यूला ती रीच झालेली आहे आणि नंतर हळूहळू परत इट डिक्रीजेस. ओके, ही जी मॅक्झिमम वेवलेंथ आपल्याला मिळाली करस्पॉन्डिंग टू द मॅक्झिमम इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन, त्याला आपण म्हणणार आहोत मॅक्झिमम वेवलेंथ. ओके, लॅम्डा मॅक्झिमम असं तिथं कर्वमध्ये आपण रिप्रेझेंट पण केलेलं आहे. ओके, नेक्स्ट ऑब्झर्वेशन काय आहे, तर एरिया अंडर द कर्व रिप्रेझेंट्स द टोटल एनर्जी इमिटेड पर युनिट टाईम पर युनिट एरिया बाय दॅट परफेक्टली ब्लॅक बॉडी फॉर ऑल द वेवलेन्थ्स. मग जर आपण एक कर्व कन्सिडर केला पहिलावाला, त्याच्या अंडरचा जो एरिया असेल, व्हॉट इट रिप्रेझेंट्स द टोटल एनर्जी इमिटेड बाय दॅट बॉडी पर युनिट टाईम पर युनिट एरिया. ओके, फॉर ऑल द वेवलेन्थ्स. मग
लॅम्डा मॅक्झिममची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे. ओके, सो इट इज ऑब्झर्व दॅट लॅम्डा मॅक्झिमम ॲट विच द इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज मॅक्झिमम डिक्रीजेस इफ द टेम्परेचर इज इन्क्रीज्ड. कसं आहे ग्राफमध्ये आपण बघू शकतो. लॅम्डा मॅक्झिमम व्हॅल्यू ज्यावेळेला टेम्परेचर 5500 होतं त्यावेळेला ती व्हॅल्यू 500 वेवलेंथच्या आसपास होती, नॅनोमीटर. ओके, नंतर ज्यावेळेला टेम्परेचर 5000 झालेले त्यावेळेला ती वेवलेंथ जी आहे ती 5000च्या पुढे गेलेली आहे, पीक व्हॅल्यू. त्याच्यानंतर टेम्परेचर 4000 आहे त्यावेळेला ती नियर अबाउट 1000 गेलेली. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर लॅम्डा इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टी टेम्परेचर. म्हणजे the wavelength at which the intensity of radiation is maximum decreases if the temperature is increased. Okay, लॅम्डा आणि टी मध्ये इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. सो मॅथमॅटिकली हाऊ आय कॅन राईट लॅम्डा मॅक्झिमम इज प्रोपोर्शनल टू 1/t. म्हणून लॅम्डा मॅक्झिमम इंटू टी कॉन्स्टंट असेल. तर हा जो कॉन्स्टंट आहे त्याला विन्स कॉन्स्टंट असं म्हणणार आहे. आणि हे जे स्टेटमेंट आहे तो विन्स डिस्प्लेसमेंट लॉ रिप्रेझेंट करते. What is the statement of the Wien's displacement law? The wavelength for which the emissive power of the black body is maximum is inversely proportional to the absolute temperature of the black body. So lambda maximum inversely proportional to 1/t. मल्टिप्लिकेशन लॅम्डा मॅक्स इंटू टी इज इक्वल टू कॉन्स्टंट आहे. आणि हा जो कॉन्स्टंट आहे त्याला आपण म्हटलं विन्स कॉन्स्टंट. अँड इट्स व्हॅल्यू इज 2.897 10 to the power -3 meter Kelvin. Okay, now what is the use of this Wien's displacement law? The Wien's displacement law is useful for estimating the temperature, surface temperature of the celestial bodies. म्हणजे मून आहे, स्टार्स आहेत, आपलं सन आहे, याचं टेम्परेचर मेजर करण्यासाठी विन्स डिस्प्लेसमेंट लॉ कॅन बी यूज्ड. नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहे तो आहे स्टीफन्स बोल्ट्झमन लॉ ऑफ रेडिएशन. मग काय आहे, व्हॉट इज द स्टेटमेंट ऑफ द स्टीफन्स बोल्ट्झमन लॉ? द रेट ऑफ इमिशन ऑफ द रेडियंट एनर्जी पर युनिट टाईम पर युनिट एरिया. म्हणजे रेट ऑफ इमिशन म्हणजेच काय आहे, तर पॉवर रेडिएटेड. तर स्टेटमेंट कसं असेल, तर रेट ऑफ इमिशन ऑफ द रेडियंट एनर्जी per unit area or the power radiated per unit area of the perfectly black body is directly proportional to the fourth power of its absolute temperature. R rate of emission directly proportional to T raised to 4. मग प्रोपोर्शनॅलिटी साईन रिमूव्ह केलं आपण तर आपल्याला मिळेल R इज इक्वल टू सिग्मा T रेज टू 4. हा जो सिग्मा आहे त्याला स्टीफन्स कॉन्स्टंट असं म्हणतात. त्याची व्हॅल्यू आहे 5.67 इंटू 10 रेज टू -8 जूल पर मीटर स्क्वेअर एस सेकंड केल्विन रेज टू 4. आपण याचे डायमेन्शन्स पण लिहू शकतो. L रेज टू 0, M रेज टू 1, T रेज टू -2 आणि केल्विन K रेज टू -4. ओके, सो स्टीफन्स बोल्ट्झमन लॉ ऑफ रेडिएशन काय आहे, व्हेरी इम्पॉर्टंट लॉ. याच्यावर खूप प्रॉब्लेम्स येतात आपल्याला एक्झाममध्ये. तर रेट ऑफ इमिशन ऑफ द रेडियंट एनर्जी पर युनिट एरिया is directly proportional to the fourth power of the absolute temperature. मग ही जी पॉवर रेडिएटेड बाय द ब्लॅक बॉडी आहे ही इट डिपेंड्स ओनली ऑन द टेम्परेचर ऑफ द बॉडी. इट डज नॉट डिपेंड ऑन एनी अदर कॅरेक्टरिस्टिक. कोणत्या आहेत त्या, की कलर कोणता आहे त्या बॉडीचा, ते कोणत्या मटेरियलची बनलेली आहे याच्यावर डिपेंड नाही. इट ओनली डिपेंड्स ऑन इट्स टेम्परेचर. पॉवर रेडिएटेड बाय द परफेक्टली ब्लॅक बॉडी डिपेंड्स ओनली ऑन इट्स टेम्परेचर. मग हाच लॉ आपण वेगळ्या भाषेमध्ये कसा लिहू शकतो, जर मी कन्सिडर केलं की Q इज द अमाऊंट ऑफ रेडियंट एनर्जी इमिटेड इन टाईम T अँड बाय द परफेक्टली ब्लॅक बॉडी हॅविंग सरफेस एरिया A आणि त्याचं टेम्परेचर किती आहे, कॅपिटल T एवढा असेल, तर Q/AT इज इक्वल टू सिग्मा T रेज टू 4 असेल. Q/AT हेच काय आहे, रेट ऑफ इमिशन असेल. पॉवर रेडिएटेड पर युनिट टाईम पर युनिट एरिया Q/AT. ओके, जर आपण हे इक्वेशन्स लक्षात ठेवा, R इज इक्वल टू सिग्मा T रेज टू 4 एक इक्वेशन मिळालं. दुसरं मिळालं Q/AT इज इक्वल टू सिग्मा T रेज टू 4. इक्वेशन नंबर 2 आहे हे. जर आपण ऑर्डिनरी बॉडी कन्सिडर केली, आत्ता इतका वेळ आपण परफेक्टली ब्लॅक बॉडी कन्सिडर करून इक्वेशन डिराईव्ह केलं. जर ऑर्डिनरी बॉडी कन्सिडर केली तर त्यावेळेला आपल्याला इमिसिव्हिटी किंवा त्याची इमिसिव्ह पॉवर किती आहे हे कन्सिडर करावं लागणार आहे. सो फॉर द ऑर्डिनरी बॉडी R इज इक्वल टू E सिग्मा T रेज टू 4. म्हणजे आपल्याला इमिसिव्हिटी कन्सिडर केली पाहिजे. नाव
हेच इक्वेशन आपण वेगळ्या फॉर्ममध्ये कसं लिहिणार आहे, जर आपल्याला सराउंडिंगचं टेम्परेचर आणि बॉडीचं टेम्परेचर कंपेअर केलं आपण. म्हणजे काय असेल, जर आपण परफेक्टली ब्लॅक बॉडी त्याचं टेम्परेचर कॅपिटल टी आहे, ती आपण सराउंडिंगमध्ये ठेवली, पण सराउंडिंगचं टेम्परेचर लोअर आहे T0. ओके. मग एनर्जी रॅडिएटेड पर युनिट एरिया पर युनिट टाईम बाय द परफेक्टली ब्लॅक बॉडी किती असेल, सिग्मा T⁴ असेल. आणि एनर्जी ॲब्सॉर्ड बाय दॅट बॉडी फ्रॉम द सराउंडिंग किती असेल, तर सिग्मा T⁴ असेल. ओके. मग नेट लॉस ऑफ एनर्जी बाय दॅट बॉडी, कोणती बॉडी, परफेक्टली ब्लॅक बॉडी कन्सिडर करतो आपण. सो नेट लॉस ऑफ एनर्जी बाय द परफेक्टली ब्लॅक बॉडी पर युनिट टाईम पर युनिट एरिया इज इक्वल टू सिग्मा T⁴ मायनस सिग्मा T⁴ असेल. सो इट इज इक्वल टू सिग्मा आपण कॉमन घेतला, सिग्मा T⁴ मायनस T⁴ झालं. हे इक्वेशन काय रिप्रेझेंट करतं आहे, तर नेट लॉस ऑफ एनर्जी बाय द परफेक्टली ब्लॅक बॉडी वेन द टेम्परेचर ऑफ द बॉडी इज कॅपिटल टी अँड टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग इज T0. मग परफेक्टली ब्लॅक बॉडीच्या ऐवजी आपण साधी बॉडी, ऑर्डिनरी बॉडी कन्सिडर केली, तर नेट लॉस ऑफ एनर्जी पर युनिट टाईम पर युनिट एरिया किती असेल, ई सिग्मा T⁴ मायनस T⁴. ऑल द व्हॅल्यूज आर सेम, ऑल द व्हॅल्यूज. सिग्मा हा स्टीफन्स कॉन्स्टंट आहे, टी हे टेम्परेचर ऑफ द बॉडी असेल, T0 टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग असेल, आणि ई काय आपण इंट्रोड्यूस केला इकडे, तर ई हा आहे कोएफिशियंट ऑफ इमिशन. ओके, इमिसिव्हिटी. सो दॅट इज द एंड ऑफ आवर टॉपिक, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. या टॉपिकमध्ये आपण आत्तापर्यंत स्टार्टिंग फ्रॉम द कायनेटिक थिअरी, काय त्याचे ॲझम्पशन्स आहेत हे सगळं पाहिलं. मीन फ्री पाथ, व्हेलॉसिटी आपण डिफाईन केली, त्याच्यानंतर RMS व्हेलॉसिटी कशी फाइंड आउट करणार, रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी कशी फाइंड आउट करणार, हे सगळं आपण शिकलो. त्याच्यानंतर एक्सप्रेशन फॉर द प्रेशर डिराईव केलं, डिफरंट फॉर्म्स ऑफ द प्रेशर पाहिले आपण. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट स्पेसिफिक हीट्स डिफाईन केल्या आणि मेयर्स रिलेशन डिराईव केलं, CP मायनस CV इज इक्वल टू R. त्याच्यानंतर डिग्रीज ऑफ फ्रीडम काय आहे, लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी काय आहे, हे स्टडी केलेले. त्याच्यानंतर गॅमा म्हणजे रेशो ऑफ CP अँड CV कसा आहे तो फॉर मोनोॲटॉमिक गॅस, डायॲटॉमिक गॅस आणि पॉलिॲटॉमिक गॅस, किती आहे त्या गॅमाची व्हॅल्यू, हे आपण डिराईव्ह केलं. नेक्स्ट आपण रेडिएशन पार्ट शिकलो. रेडिएशनमध्ये आपण डिफरंट कोएफिशियंट्स पाहिले, कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन A, कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन R, कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन T पाहिलं. नेक्स्ट आपण इमिसिव्ह पॉवर डिफाईन केली. त्याच्यानंतर किर्चॉफ्स लॉ पाहिला. ओके, A इज इक्वल टू E, कोएफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शन इज इक्वल टू कोएफिशियंट ऑफ इमिशन A इज इक्वल टू E, हे आपण थेरॉटिकली सुद्धा प्रूव्ह केलं. त्याच्यानंतर आपण स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन शिकलो. मध्येच आपण परफेक्टली ब्लॅक बॉडी हा पण एक कन्सेप्ट शिकलेलो आहोत. ओके, व्हॉट इज परफेक्टली ब्लॅक बॉडी. आणि लास्ट पार्ट आपण विन्स डिस्प्लेसमेंट लॉ पाहिला. आणि नेक्स्ट टू दॅट स्टीफन बोल्ट्झमन लॉ काय आहे तर ते आपण शिकलो. त्याच्यानंतर त्याचा मॅथमॅटिकल फॉर्म पाहिला. आणि लास्ट आपण पाहिलं की नेट लॉस ऑफ एनर्जी बाय परफेक्टली ब्लॅक बॉडी किती असेल, जर टेम्परेचर ऑफ द बॉडी आणि टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग यांच्यामध्ये चेंज असेल, व्हॅरिएशन असेल. तसंच फॉर द ऑर्डिनरी बॉडी तेच इक्वेशन कसं असेल हे पण आपण पाहिलेले. ओके, एवढं सगळं आपण या टॉपिकमध्ये फिनिश केलेलं आहे. ओके, सो गो थ्रू द टॉपिक. काही अडचणी असतील तर विचारून घ्या. ओके, राईट द नोट्स ज्या तुम्हाला दिल्या जातात ॲज इट इज कॉपी करू नका. पुस्तकातून तुम्ही स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. क्वेश्चन ॲन्सर फॉर्ममध्ये नोट्स लिहा. ओके, आणि प्रॉब्लेम्स जे आहेत, सॉल्ड प्रॉब्लेम्स जे दिलेले आहेत ते तुम्ही बघा जरा, आपण सॉल्व करणार आहे. ओके, सो 2 questions आर गिवन फॉर यू ॲज अ होमवर्क. सो फ्रॉम दिस व्हिडिओ फाइंड आउट द ॲन्सर ऑफ दीज क्वेश्चन्स. तुम्ही तुमच्या शब्दांमध्ये तुम्ही शोधून हे ॲन्सर्स लिहायचे आहेत. सो पहिला क्वेश्चन आहे स्टेट स्टीफन बोल्ट्झमन लॉ. दुसरा आहे विन्स डिस्प्लेसमेंट लॉ. स्टेटमेंट्स लिहा. मॅथमॅटिकल फॉर्म लिहिता आला तर गुड. नंतर एक्सप्लेन द स्पेक्ट्रल डिस्ट्रीब्युशन ऑफ ब्लॅक बॉडी रेडिएशन. सो डू इट अँड सेंड ऑन द ग्रुप.